नमस्कार, मी लक्ष्मी तुमचं मालवण तडक्यामध्ये स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत मुळ्याची भाजी। त्याच्यासाठी साहित्य घेतलंय, 2 कांदे चिरून घेतलेत, 4 हिरव्या मिरच्या, चण्याची डाळ घेतली भिजवून, खोबरं घेतलंय आणि मुळा बारीक चिरून घेतलाय। मुळ्याची भाजी चिरून झाली आहे। आता थोडंसं मीठ टाकून मी मळून घेते, म्हणजे त्याचं पाणी निघून जाईल, कडवटपणा। आपली मुळ्याची भाजी चिरून झाली आहे। आता आपण फोडणीची तयारी करूया। ते कढई ठेवली आहे मी, तेल टाकून घेऊया। तेल टाकलंय मी 1.5 चमचा फोडणीसाठी। इथे आपण मिरची टाकूया। भाजीला मळताना मीठ टाकलंय, त्यामुळे मी थोडंच मीठ टाकते। कांदा भाजलाय, आता आपण भाजी टाकूया। आपण मुळ्याची भाजी चांगली पिळून घेऊया, पाणी त्याच्यातलं काढून, कारण त्याचा तुरटपणा पाण्यामध्ये असतो, तो निघून जाईल। ही अशी पिळून घ्यायची भाजी। चण्याची डाळ टाकून घेऊया, मुळा टाकते, इथे मी चवीसाठी थोडंसं गूळ टाकते, चव येण्यासाठी भाजी। मी त्याच्यामध्ये थोडंसं गूळ टाकते। तुम्हाला जर साखर आवडत असेल तर साखर टाकला तरी चालेल, कारण त्याची टेस्ट चांगली येते, तुरटपणा निघून जातो। थोडं 5 मिनिटं झाकून ठेवूया, वाफेवर भाजी शिजू दे 5 मिनिटं। भाजी शिजत आली आहे, आता आपण त्याच्यामध्ये खोबरं टाकून घेऊया। मग गॅस बंद करूया। आपली भाजी आता तयार झाली आहे। आता आपण गॅस बंद करून प्लेटमध्ये काढून घेऊया। आपली मुळ्याची भाजी तयार झाली आहे। जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट आणि सबस्क्राईब पण करा, आणि घरी करून नक्की